नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं कोकणशाहीच्या या मास्टर मुलाखतीमध्ये स्वागत करतोय। खरं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीची पडघम सुरू आहे, पण अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष मात्र सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीकडे लागून राहिलंय। कारण की या मतदारसंघातील निवडणूक देखील तितकीच विशालमय होते। अर्थातच या निवडणुकीतील एक प्रमुख दावेदार असलेले आणि उमेदवार असलेले व्यक्तिमत्व आजच्या या मास्टर मुलाखतीमध्ये आपल्या सोबतीने आहेत स्वतः अपक्ष उमेदवार, भारतीय जनता पार्टीचे बंडखोर उमेदवार अर्थातच विशालभाई परब। विशालजी, खरं तर या मास्टर मुलाखतीमध्ये मी आपलं स्वागत करतोय। या मुलाखतीच्या निमित्तानं एक ना अनेक प्रश्नांची ना थेट उत्तर मला आपल्याकडनं तर जाणून घ्यायचीच आहेत, पण सुरुवातीलाच मी पहिला प्रश्न घेतो। विशालजी, खरं तर समाजसेवेचं व्रत हाती घेऊन आपण एकूणच या मतदारसंघात कोकणात महाराष्ट्रभर फिरत असता। आताच्या घडीला निवडणूक आहे, प्रचारासाठी आपण बाहेर जाताय, कशा पद्धतीचा प्रतिसाद भेटतोय? सर्वप्रथम आपण आपल्या चॅनलला मी मनापासून हृदयापासून धन्यवाद देतो। विशाल प्रभाकर परब हा तरुण आज या मतदारसंघामध्ये आमदारकीला उभा राहिलाय। या विधानसभेमध्ये एक तरुण उभा राहिल्यानंतर या मतदारसंघामध्ये विशाल परब यांचं विजन सर्वसामान्य जनतेकडे हे विजन आहे। विशाल परब काय करू शकतात हे कागदावर लिहून द्यायची गरज नाहीये। लोकांना माहिती आहे की विशाल परब या मतदारसंघामध्ये आमदार झाल्यानंतर काय करू शकतात। आज या मतदारसंघामध्ये असंख्य तरुण एक वेगळ्या आशेने विशाल परब यांच्याकडे पाहत आहेत। कारण सर्वांना माहिती आहे की हा तरुण जर आमदार झाला आणि आमदार होणारच झाल्यानंतर काय परिवर्तन या मतदारसंघामध्ये होईल, त्याची ख्याती काय होईल आणि सर्वसामान्य जनतेला त्याचा फायदा काय होईल हे प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे। विशालजी, खरं तर ना मागील 10 वर्षामध्ये या मतदारसंघात नेमका विकास कशा पद्धतीने अपेक्षित होता जो झाला नाही असं तुम्हाला वाटतंय? बघा, मी माझ्या आयुष्यात मी कोणावर टीका केली नाही, टिप्पणी केली नाही आणि करणारही नाही, पण कुठे आपण कमी आहोत या मतदारसंघात हे माझं सांगण्याचं एक भारतीय जनतेचा एक नागरिक, भारत देशाचा एक नागरिक म्हणून मी बोलू शकतो। या मतदारसंघामध्ये एखाद्या घरातील एखादी महिला किंवा एखादी वयस्कर व्यक्ती जर आजारी पडली, आमच्या गावठी भाषेत म्हणायचं म्हणजे शीक पडली, तर परिस्थिती अशी होते की बांबोळीशिवाय पर्याय नाही आमच्या लोकांका। मी माझ्या मनातलं बोलतो। मराठी लोक आपली या मतदारसंघातली किंवा इतर पक्षातील किंवा इतर धर्मातील सर्व लोकांची हीच परिस्थिती आहे। एक घरातील व्यक्ती जर आजारी पडला तर त्याला बांबोळीशिवाय पर्याय नाही, ही सगळ्यात मोठी खंत आहे। आंतरराष्ट्रीय दर्जाचं एक राज्य गोवा आम्हाला लागून असून सुद्धा आम्ही आज हॉस्पिटलमध्ये जर सावंतवाडीत कोण ऍडमिट व्हायचं म्हटलं तर एखादी गोळी नसते, बीपीची गोळी नाहीये, कुत्रा चावला तर त्याला इंजेक्शन नाही, अशा प्रकारची आमची परिस्थिती या मतदारसंघामध्ये खरी आहे। फक्त इमारती आहेत पण इमारतींच्या आतमध्ये डॉक्टर नाहीये। एखादी हॉस्पिटलमध्ये गर्भवती महिला गेली तर तिथे डॉक्टरांची परिस्थिती गंभीर आहे। बिचारे डॉक्टर सुद्धा आज परेशान आहेत, त्यांची पण नाईलाज आहे। या ठिकाणी ही परिस्थिती आहे। विशालजी, खरं तर ना मी आपलं नेमकं विजन काय आहे, कोणतं विजन घेऊन आपण या मतदारसंघाच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलात हे विचारणार आहे, पण तत्पूर्वी काही थेट सवाल आहेत कोकणशाहीचे। खरं तर आताच्या घडीला आपल्या बदनामीची एक विशेष मोहीम सोशल मीडियावरती सुरू आहे। आपण कवडी मोलानं शेतकऱ्यांकडनं जमिनी घेता आणि कंपन्यांना करोडोंनी रुपयांना त्या विकता असा थेट आरोप आहे आपल्यावरती, काय उत्तर आहे? बरोबर, मी तुमच्या माध्यमातून एक विषय सांगतो। एखादा झाडावरती आंबे खूप पिकले की त्या झाडावरती दगड मारला जातो। आंबा कुठला पिकलेला आहे आणि कच्चा आहे हे कोणाला माहिती नसतं, पण दगड मारायचं काम खालनं लोक करतात। विशाल प्रभाकर परब नावाचा व्यक्ती, हा मुलगा 35 वर्षाचा, गेले 15 ते 20 वर्ष सिंधुदुर्ग जिल्ह्यात कोकणामध्ये आणि तळ कोकणात सावंतवाडीमध्ये काम करतोय। तुम्हाला ह्या गोष्टी आताच कशा दिसल्या? याच्यापूर्वी विशाल परब यांच्यासोबत जेवलात, वाढलात, सर्व केलं, आजच का ह्या गोष्टी दिसत आहेत? सर्वसामान्य जनता खूप हुशार आहे। तुम्ही विशाल परबवर कितीही दगड मारा, ते दगड वरती जाऊन पुन्हा तुमच्या अंगावरती येतील। मी तुमच्या माध्यमातून त्यांना सर्वांना विनंती करतो आणि नमस्कार करतो की या सर्वांना श्रीदेव पाटेकर उपरलकर चांगली बुद्धी देव। मी त्यांच्याबद्दल केव्हाही वाईट बोलणार नाही।
हा माझा एकदम मंत्र आहे या गोष्टीचा. पण एकूणच हे जे काही बदनामीकारक व्हिडिओज आणि एकूणच काही पत्रकार परिषदा देखील होत आहेत, याचा काही तुमच्या प्रचारावरती मतदारांवरती परिणाम होतोय का? मी असे व्हिडिओ केव्हा बघत पण नाही आणि ऐकत पण नाही. कारण माझं एक वाक्य आहे, आपण जगतोय हे सर्वसामान्य जनतेसाठी जगतोय. या जनतेला हे तुमच्या प्रेसमधनं कोण काय वाईट बोलतोय बरं बोलतोय काही लागत नाही. लोकांचं एकच मत आहे, मूलभूत गोष्टी त्या लोकांना पोहोचणं काळाची गरज आहे. लोकांना ह्या गोष्टीमध्ये रस नाही. सावंतवाडी मतदारसंघ हा खूप शांत मतदारसंघ आहे. माझ्या आयुष्यात मी शांतता प्रिय आहे. मला शांतता आवडते. मी केव्हाही कोणावरती उग्र बोलत नाही आणि बोलणारही नाही. त्यामुळे कोणी किती कशा स्वरूपाची टीका, मी तर म्हणतो येणाऱ्या 20 तारीखपर्यंत जेवढी जमेल तेवढी त्यांनी टीका करावी. या मतदारसंघातील सर्व मंडळी विशाल प्रभाकर परब नावाच्या एका छोट्या युवकाबरोबर नक्कीच ठामपणे आहे. खरं तर विशालजी ना, तुमचा हा स्वभाव जो आहे टीका न करण्याची वृत्ती, ही खरंच ना जनसामान्यांना आवडते, हे सुद्धा तितकंच सत्य आहे. माझा अजून एक खरं तर रोखठोक प्रश्न आहे आपल्याला. मधल्या वेळेत आपल्यावरती हल्ला झाला होता, तो हल्ला देखील, तो प्रसंग एकूणच आहे, तो सीन आहे, हा सीन देखील तुम्हीच घडवून आणलात असा आरोप होतोय. बरोबर आहे. हे जे काय कोण बोलतायत हा त्याच्यातलाच एक प्रकार आहे. म्हणजे विशाल परब ही व्यक्ती आज समाजामध्ये चांगलं कार्य करते. विशाल परब यांना बदनाम कसं करायचं एक मस्त षडयंत्र राखलेलं आहे. आजच तुम्हाला विशाल परब वाईट का दिसतो? 15 वर्षात तुम्हाला विशाल परब आजच वाईट का दिसतो? याच्यापूर्वी विशाल परबचं सर्व चालत होतं तुम्हाला. आज माझं एकच मत आहे, आपल्या प्रसार माध्यमांमध्ये मी एकच सांगतो, विनम्रता, शांतता या मतदारसंघाचं एक आगळा वेगळा चेहरा या मतदारसंघात 23 तारीखला निवडून येणार आहे. विशाल प्रभाकर परब एक युवक, सर्वसामान्य शेतकरी, गोरगरीब जनता, मायमाऊली जनता जनार्दनांच्या हृदयात गेलेला व्यक्ती आहे. मला खात्री आहे यांनी कोणी किती कशा प्रकारचे आरोप करू नये, विशाल परब यांचा सीट बहुसंख्य मताधिक्याने विजयी होणार. विशालजी, खरं तर ना या मुलाखतीमध्ये हा प्रश्न मी घेणार नव्हतो, पण मुद्दाम घेतोय, कारण की निवडणुकीचे वारे वाहत आहेत. मला एक खरं तर जाणून घ्यायचं आहे, आपण ज्यांना आपले राजकीय गुरु मानलात, अर्थात जे आपले राजकीय गुरु होते, त्यांच्याकडनं या निवडणुकीच्या अनुषंगानं आपल्यावरती टीकास्त्र सोडलं जात आहे, काय सांगा? बघा, माझे सर्व गुरूंना मी नमस्कार करतोय, कारण सध्या मी त्यांना भेटू शकत नाही, बोलू शकत नाही. या सर्व गुरूंना माझा नमस्कार. तुमचा शिष्य उतरलाय, तुम्हीच मला शिकवलंय राजकारण कसं करायचंय. शिष्य हा तुमचा आहे, हा शिष्य परीक्षेमध्ये पास होणार आणि शिष्य जेव्हा पास होतो तेव्हा सगळे गुरुदेव नंतर विशाल परब यांच्या सोबत असणार. विशालजी, खरं तर ना मगाशी मी 2-3 प्रश्न जे आपल्याला विचारले, तो प्रश्न विचारत असताना माझ्या डोक्यात एक अजून उपप्रश्न तयार झाला. जो माणूस गोरगरिबांच्या हाकेला धावून जातो, रात्री अपरात्री उभा राहतो, इकडचं एक विकासाचं विजन घेऊन सामोरा जातो, अशा व्यक्तीला घेरण्याचा हा डाव नेमका विरोधकांचा कशासाठी? बघा, एक विशाल प्रभाकर परब नावाचा मुलगा या मतदारसंघात आमदार झाल्यानंतर काही जणांची दुकानं बंद होतील. सगळ्यात मोठा प्रश्न आहे हा. विशाल प्रभाकर परब नावाचा मुलगा हा कोणाच्या देण्या घेण्यात नाहीये. आजच्या परिस्थितीत परिस्थिती एवढीच आहे की विशाल परब हा शेतकऱ्यांसाठी, गोरगरीब जनतेसाठी धडपडणारा व्यक्ती आहे. मग मध्यस्थी म्हणून जे काय असतं ना, ते आता मी तुमच्या प्रेसमध्ये बोलू शकत नाही, ते त्यांची जी गॅप आहे ती त्यांना गॅपमध्ये फरक पडणार. आज या मतदारसंघात थेट कार्यकर्ता, थेट शेतकरी बांधव, थेट जनता टू विशाल परब हे रिलेशन तयार झालेलं आहे. खरं तर अशा अनेक प्रश्न आहेत, ज्या प्रश्नांची उत्तरं आपण या मुलाखतीच्या निमित्तानं विशालजी घेतोय. मला आता यायचंय ते थेट आपल्या विकासाच्या व्हिजनवरती, कारण एका बाजूला दीपकबाईंचं प्रगती पुस्तक आहे आणि दुसऱ्या बाजूला मात्र विशाल परब यांचं व्हिजन आहे. नेमकं या मतदारसंघाचं तुमचं व्हिजन काय? सुरुवातीला आपण दोडामार्ग तालुक्यावरती बोलू. नाही, मी त्यांचा आदर करतो, ते खूप मोठे व्यक्ती आहेत. मी त्यांच्यासमोर, मी त्यांचा म्हणजे खूप लहान मुलाप्रमाणे, 35 वर्षाचा मुलगा आहे मी. माझं व्हिजन आहे आणि मी व्हिजन हे सक्सेस करून दाखवणार. मला एकदा चान्स ही जनता देणार. जनता जनार्दन यांनी ठरवलेलं आहे की ह्यावेळी विशाल परब यांना चान्स द्यायचा आहे. कोणी किती काय ते करून दे, माझं स्पष्ट म्हणणं आहे, विशाल परब ही व्यक्ती या दोडामार्ग, वेंगुर्ला आणि सावंतवाडीसाठी, शेतकऱ्यासाठी, मच्छीमार समाज असू नये, वाहतूकवाल्यांसाठी असू नये, बस स्टँड असू नये, हॉस्पिटल असू नये,
इतर सामाजिक क्षेत्र असू नये, त्यात बेकारी असू नये, सगळ्यात मोठा प्रश्न बेकारीचा आहे. बेकारी असू नये, दोडामार्गची असंख्य मुलं, वेंगुर्ल्यातली असंख्य मुलं आणि सावंतवाडीतली असंख्य मुलं गोवा, मुंबई, पुणे सगळीकडे जात असतात. सकाळी 5 वाजता डबा भरला आई वडिलांनी की मुलगा डबा भरून 5 वाजता गोव्याच्या दिशेने, वेरण्याच्या दिशेने जातो MIDC मध्ये. आई वडिलांना संध्याकाळी 8-9 वाजेपर्यंत कळत नसते की माझा मुलगा परत येणार की नाही. मी तुम्हाला छोटंसं उदाहरण देतो. वेंगुर्ल्यातले एकाच घरातील 2 मुलं एका मोटरसायकलने सकाळी लवकर उठली, एक आई त्यांची आणि घरामध्ये कोणी नाही. डबा भरला आणि दोन्ही मुलं वेरण्यामध्ये कामाला जातात, तर वेरण्याच्या दिशेने जात होते. आणि सकाळी फाटेला एक मायनिंगचा डंपर आला आणि सातारडा ब्रिज म्हणून एक ब्रिज आहे, त्या ब्रिजवरती तो मुलगा, दोन्ही मुलं अशी जात होती रस्त्याने आणि समोरनं ट्रक आला अचानक. डंपर खाली ती 2 मुलं मिळाली आणि बिचाऱ्यांचं तिथे वाईट झालं. त्यावेळी दुपारी 11-12 वाजता मी स्वतः त्या वेंगुर्ल्यामध्ये तिथे त्यांच्या अंत्यविधीच्या वेळी गेलो. परिस्थिती पाहिल्यानंतर डोळ्यात अश्रू आले. खरोखर मनापासून मी म्हटलं की परमेश्वरा बाबा, काहीतरी मला ताकद दे की या मतदारसंघातल्या मुलांची ही परिस्थिती, त्यांच्या आई वडिलांची परिस्थिती पाहून अक्षरशः मी गहिवरलो. माझ्या डोळ्यात पाणी आलं. कारण ज्यावेळी एका मातेच्या डोळ्यामध्ये पाणी येतं, तिची परिस्थिती पाहिली जाते, त्यावेळी ती गंभीर परिस्थिती असते, तिथे काही सुचत नाही. त्यावेळी मी निश्चय केला, हजारो मुलं, हजारो फॅमिली या गोवावरती व इतर राज्यांवरती अवलंबून आहेत. कुठेतरी एक राजकीय ताकद आपली असते, परंतु आम्ही जनतेसाठी ती खर्च करत नाही. मी कोणावर आरोप करत नाही, पण मी जर 15 वर्ष आमदार असतो किंवा मी जर मंत्री असतो तर माझं व्हिजन खूप मोठं होतं आणि करू शकतो. आज मला निश्चय मी केलेला आहे की या मतदारसंघामध्ये बदल हा घडवणारच. ही जी आजची सर्व मुलं जी बेकारी आणि बेरोजगारीसाठी बाहेर फिरतायत, वन फिरतायत 10 आणि 15 हजारासाठी, ह्या सर्वांना मी एकत्रित करून या मतदारसंघामध्येच आपले व्यवसाय त्यांना तिथेच करण्यासाठी मी वज्रमुठ बांधलेली आहे. ह्या एकाच गोष्टीमुळे या मतदारसंघातील तरुण मुलं विशाल परब यांच्यासोबत आहेत. खरं तर विशालजी, दोडामार्ग आणि एकूणच या मतदारसंघाबाबत आपण विचार मांडलात. वेंगुर्ला आणि सावंतवाडी हे आपल्याच मतदारसंघातील 2 तालुके आहेत. खरं तर या दोन्ही तालुक्यांना पर्यटनाचं वरदान भेटलं, निसर्ग सौंदर्याचं वरदान मिळालं. एकूणच याबाबत तुम्ही काही विजन तयार केलं आहे का? डोळ्यासमोर काही आहे का? खूपच सुंदर विजन आहे. ते 1-2 पानामध्ये नाही, 500 पानं लागतील. दोडामार्ग, वेंगुर्ला आणि सावंतवाडी निसर्गरम्य परिसर आहे. नदी, नाले, समुद्र, आंबोली सारखं एक जबरदस्त थंडीचं ठिकाण, महाबळेश्वर नंतर आपलं आंबोली मानलं जातं. टुरिझम खाली प्रचंड प्रोजेक्ट करण्याची माझी मानसिकता आहे आणि मी करणार आहे. आजच्या घडीला माझ्या डोक्यामध्ये, माझ्या हृदयामध्ये आणि मेंदूमध्ये एक भरलेलं आहे की ही तरुण मुलांसाठी काहीतरी व्हिजन करून इथे बिझनेस आणून टुरिझम खाली द्यायचं आहे. 100 नाही 1000% हे होणारच. इथली मुलं स्थानिक इथेच काम करतील, हे माझं सगळ्यात मोठं व्हिजन आहे. आणि मेडिकल, आजची परिस्थिती हॉस्पिटल, आणि या ठिकाणी हॉस्पिटल का तर ऍक्सिडेंट झाल्यानंतर बांबोळीच्या दिशेने जायला नको आहे, माणूस इथेच बरा व्हायला पाहिजे. हे माझं पहिलं व्हिजन आहे, पहिलं प्राथमिक व्हिजन. विजन तर आपण मांडताय, मुद्दा म्हणून राजकीय प्रश्न स्पष्टपणेच विचारतो साहेब. तुमच्यासमोर नेमकं आव्हान कुणाचं आहे? दीपकभाई, राजन तेली, नेमकं कुणाचं? मला वाटत नाही मला आव्हान आहे. मला वाटत नाही इथे आव्हान वगैरे काही नाही. इथे आव्हान आहे एकाच गोष्टीचं, डेव्हलप करायचं आणि विकास करायचा, गोरगरीब जनतेसाठी काहीतरी करून दाखवायचं, हे आव्हान आहे. मी विशाल परब निवडून येणार, 1000% येणार. परंतु निवडून येणं महत्वाचं नाही आहे, निवडून तर येणारच, पण त्याच्या पुढची जी लढाई आहे ते माझं आव्हान आहे. मला ह्यांच्याशी लढण्यामध्ये काही आव्हान वाटत नाहीये. हे आव्हान नाही आहे. इथली जनताच लढते, इथली जनता पेटून उठली आहे. इथलं वातावरण आपण पत्रकार म्हणून, प्रसार माध्यम म्हणून आपण गावागावात एखाद्या दुकानावरती, एका टपरीवरती भाजीपाला, फळवाला, मासे विक्रेता, एखादा हमाल, एखादा गरीब माणूस, शेतकरी, गोरगरीब जनता, मायमौली, सर्वत्र जाऊन पहा, एकच नाव येतंय, विशाल प्रभाकर परब. मी कोणाचंही आव्हान, कोणाला वाईट वाटेल असं बोलणार नाही, पण आव्हान आहे माझं 23 तारीख नंतर 24 तारीखला. त्या 24 तारीख पासून पुढील 5 वर्ष विशाल परब यांनी इथे डेव्हलपमेंट केलंच पाहिजे, हे माझं आव्हान आहे. मी या कुठल्याही नेत्याला, हे माझे खूप वरिष्ठ चांगले लोक आहेत, नेते चांगले आहेत, मी त्यांना वाईट केव्हाच बोलणार नाही, पण माझं व्हिजन जे आहे ते विकासाचं व्हिजन आहे, डेव्हलपमेंटचं आहे आणि बेकारी दूर करणे, सगळ्यात महत्वाचं म्हणजे इथे हॉस्पिटल चांगलं होणं आहे.
क्या बात. खरं तर विशालजी, एकूणच राजकारण सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ पाहिला की या मतदारसंघामध्ये झालेली बंडखोरी. माझा खरं तर आपल्याला अजून एक प्रश्न आहे. भारतीय जनता पार्टी ज्या पक्षासाठी आपण दिवस रात्र मेहनत घेतली, तो पक्ष गावागावामध्ये नेऊन आपण रुजवला, या मतदारसंघात जिल्ह्यात रुजवण्याचा प्रयत्न केला. त्या पक्षातून खरंच बंडखोरी करून अपक्ष उमेदवारी भरण्याची वेळ नेमकी का आली? बरोबर. आपल्याला धन्यवाद देतोय. हा खूप सुंदर प्रश्न आपण विचारलेला आहे. विशाल प्रभाकर परब नावाचा मुलगा, आज इलेक्शन 23 तारीखला संपतंय, रिझल्ट लागतो, पण 23 तारीख नंतर पुढील सर्व दिवस या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष संपवण्याची सुपारी अनेक लोकांनी घेतली आहे. भारतीय जनता पक्षामध्ये नेतृत्व करणारा विशाल परबच असणार. या ठिकाणी या मतदारसंघामध्ये मी तुम्हाला एवढी खात्री देतोय, भविष्यात हा पक्ष जिवंत ठेवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे आणि तो मी करणार. परंतु आज मला एकच सांगावंसं वाटतंय की माझ्यावरती जनता जनार्दनाचा विश्वास आहे, जनतेचा माझ्यावर विश्वास आहे. पुढील भविष्यात मी आज अपक्ष उमेदवार आहे, परंतु सर्वच पक्षातले सर्वच नेते विशाल परब यांच्यावरती प्रेम करतायत. सर्वांना माहिती आहे हा मुलगा निवडून येणार आणि हा निवडून आल्यानंतर काहीतरी डेव्हलपमेंट करणार. पक्ष वगैरे असतात हे कागदावर असतात, परंतु आपले जे रिलेशन असतं प्रत्येक व्यक्तीबरोबर हे अतिशय महत्त्वाचं असतं. त्यामुळे मी एवढंच सांगतो, जबान दिया तो जबान दिया. त्या ठिकाणी मी शब्दाचा पक्का व्यक्ती आहे. 100% मी तुम्हाला एक सांगतो खात्रीनिशी, विशाल परब आमदार असणार. मला एक सांगा विशालजी, एकीकडे आपण स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विचारधारेला फॉलो करता, दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांना आदर्श मानता, आणि तिसरीकडे मात्र रवींद्र चव्हाण जे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, रवींद्र चव्हाण यांना राजकीय गुरु मानता. तरी सुद्धा आपण बंडखोरी करून उमेदवारीच्या रिंगणामध्ये अपक्ष उमेदवार म्हणून उतरलात. कशा पद्धतीने एकूणच भारतीय जनता पार्टीमध्ये आपल्याबाबतचं वातावरण आहे, तिकडचे पदाधिकारी कार्यकर्त्यांची काही सहकार्य साथ आपल्याला मिळते का? नाही, मी सर्व पक्षांना मी नमस्कार म्हणतोय, सर्व पक्षांना म्हणतोय, सर्व पक्षांना. कारण सर्वांचंच प्रेम आपल्यावरती आहे. भारतीय जनता पक्षावर आपलं खूप प्रेम आजही आहे. परंतु एक गोष्ट सत्य आहे की बड्या नेत्यांचा नाईलाज आहे, सर्वांचा नाईलाज आहे. कारण एक महायुती किंवा एक पक्षाची शिस्त म्हणून काही सिस्टीम असते. यावेळी ही शिस्त भंग होते किंवा एखादा व्यक्ती विरोधात जातो, त्यावेळी ती कारवाई करावी लागते किंवा जी काही गोष्ट असेल ती करावी लागते. परंतु आज जर हा विशाल परब मुलगा आमदार झाला तर या मतदारसंघातील चेहरे मोहरे पुढचे भविष्यातील सर्व तरुण येतील, राजकारणात तरुण मुलं येतील. आता झालं ना, 15 वर्ष खूप झालं ना. एकच व्यक्ती 15 वर्ष, परत 20 वर्ष. नातू, मराठीत गावठीत म्हणतात त्याला, नातरू झालं पात्रू झालं, 4 पिढी गेले तरी एकच आमदार. आता बस झालं ना, काहीतरी बदललं पाहिजे ना. तुम्ही आता आमच्या तरुणांना काहीतरी चान्स द्या ना, एकदा चान्स द्या, नक्कीच आम्ही डेव्हलप करून दाखवतो. आमचे कान धरायची ताकद आमच्या, मी जनतेला एवढंच सांगतो, विशाल परब चुकला ना त्याचा कान धरा, तुम्हाला अधिकार आहे कान धरायचा. पण ही लोक एवढी मोठी आहेत, ह्यांचा कान कोण धरू शकतो का? सर्वसामान्य जनता ह्यांचं कान धरू शकते का? नाही. त्यामुळे मी एवढंच सांगतो, महाराष्ट्र विधान भवनात येणाऱ्या 23 तारीख नंतर विशाल परब दिसणार. तुम्हाला रवींद्र चव्हाण यांनीच या निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय असं विनायक राऊत यांनी देखील आरोप केलाय, काय उत्तर आहे? नो कॉमेंट्स. या गोष्टीवर मी नक्कीच कॉमेंट्स देणार नाही. विशालजी, खरं तर आपण एका हातामध्ये हिंदुत्वाचा झेंडा, आपण प्रखर हिंदुत्ववादी नेतृत्व आहात, त्याचप्रमाणे मराठा समाजाचा विकास हातामध्ये घेऊन एकूणच या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलात. विकासाचं विजन देखील आपल्याकडे आहे, आणि दुसऱ्या हातात मात्र बोलल्याप्रमाणे विकासाचं विजन. नेमकं नागरिकांना, मतदारांना काय आवाहन करत? आता बघा, नागरिकांना काय सुविधा पाहिजे? एकदम सिंपल गोष्ट आहे. नागरिकांना पहिले रस्ते पाहिजे, व्यवस्थित रस्ता, पाणी, वीज, हे सर्व गोष्टी होत आहेत. परंतु या मतदारसंघात सगळ्यात प्राथमिक बिझनेस येणं काळाची गरज आहे. आर्थिक सुबत्ता येण्यासाठी काहीतरी बिझनेस येणं काळाची गरज आहे. आपल्याकडे MIDC आहे, कुठला उद्योग आलाय? आपल्याकडे समुद्र आहे, कुठलं 5 स्टार हॉटेल आलंय? आपल्याकडे आंबोलीसारखं पर्यटन स्थळ आहे, कुठलं व्यवसाय चालू आहे पर्यटनाखाली? याच गोष्टी, मूलभूत गोष्टी जर डेव्हलप झाल्या तर प्रत्येक फॅमिलीकडे आर्थिक सुबत्ता येते आणि मग पुढील भविष्य चांगलं होतंय त्यांचं.
खरं तर विशालजी, मुलाखतीच्या शेवटाकडे येतोय आणि मुद्दा म्हणून हा प्रश्न मला आपल्याला विचारायचा आहे. आपल्याला येथील जनता जनार्दनानं आशीर्वाद दिले आणि आमदार बनवलं, तर सर्वांच्या मनात एकच प्रश्न आहे, अपक्ष उमेदवार आहेत म्हणजे मंत्रिपदाची माळ विशालजींच्या गळ्यात पडू शकते. अशा पद्धतीची देखील राजकीय परिस्थिती पुढच्या काळामध्ये, पुढच्या वेळेमध्ये सर्वांच्या समोर येईल. पण विशाल परब नेमके कोणासोबत जाणार? मी नमस्कार करतो आपणाला, कारण हा मोठा प्रश्न आपण विचारलाय. प्रेसच्या समोर बोलणं खूप कठीण आहे. जनता जनार्दन मला आमदार करणार हे सत्य आहे. हे तुम्ही तुमच्या तोंडातनं पत्रकार, आपणच नाही तर मला असंख्य पत्रकारांचा हाच प्रश्न असतो की आपण आमदार झाल्यानंतर कुठे जाणार, आमदार झाल्यानंतर काय करणार. ह्याचा अर्थ काय होतोय? सगळ्यांना कॉन्फिडन्स जनतेला आहे, तसा आपल्या प्रसार माध्यमांना आहे की हा मुलगा आमदार होणार. त्याच्यानंतरचं व्हिजन, त्याच्यानंतरचं प्लॅनिंग हे सगळं सेट आहे. जनता जनार्दन जे सांगणार तिथे विशाल परब जाणार. जनता जनार्दन जे बोलणार तेच विशाल परब करणार. आज माझ्या स्टेजवर बघा कोण नेते आहेत का? माझ्या आजूबाजूला कोण आहे का बघा. मी फॉर्म भरला ते माझ्या बाजूला कोण होतं तर पहा. लोकांचा गराडा किती होता. जनता जनार्दन हे माझे नेते आहेत. मायमाऊली हे माझे नेते आहेत. शेतकरी हा माझा नेता आहे. जनता जे बोलेल ते माझ्यासाठी फायनल आहे. मी विशाल परब नाममात्र आहे. मी विशाल परब फॉर्म पाठी घेतला नाही. त्याच्यानंतर जनतेच्या डोळ्यामध्ये जे अश्रू आले ते आपण म्हणजे कागदावर काढू शकत नाही. खूप वेगळं चित्र होतं. एक प्रश्न ना, ऍक्च्युली खरं तर ही मुलाखत वेळाअभावी संपवावी लागते, परंतु प्रश्न संपत नाहीत विशालजी. आपण मोठमोठे कार्यक्रम सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये घेतलात. या मतदारसंघात देखील मोठमोठे कार्यक्रम झालेत. जुबिन नौटियाल असेल, इंदुरीकर महाराज असतील, यांसारखे सेलिब्रिटी या मतदारसंघात, या जिल्ह्यात आलेत. विशाल परब यांच्या प्रचारासाठी स्टार प्रचारक कोण येणार आहे? हो, माझ्या स्टार प्रचारक आहे भात कापणारा शेतकरी, जो बांधावर असतो आणि तो शेतकरी बाहेर पडतो. माझा स्टार प्रचारक एक टेम्पो चालक, एक दुकानदार, त्याच्यानंतर सर्वसामान्य जनता, तरुण युवक, बेकार झालेले सर्व माझे युवक, आज या ठिकाणी महिला, मायमाऊली, सर्व माझे स्टार प्रचारक आहेत. तुम्ही जावा, कोणत्याही वाडीवर जावा, बाजारात जावा, कुठेही जावा, कुठेही जावा आणि तुम्ही विचारा, हा 4 उमेदवारांचा चार्ट आहे, या 5 उमेदवारांचा चार्ट आहे, कोणाला घालणार मतदान? तुम्ही ओपनली सर्वांना विचारू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला उत्तर येणार विशाल प्रभाकर परब. खरं तर सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील वातावरण आताच्या घडीला विशालमय झालंय. त्यामुळे येत्या 23 नोव्हेंबरला किती ताकदीनं विशाल असा गुलाल या मतदारसंघामध्ये उधळला जाणार आहे, याकडे मात्र अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलं. तुर्तास या मास्टर मुलाखतीमध्ये इथं स्वल्पविराम. विशालजी, आपणही सहभागी झाला, आपल्यालाही धन्यवाद. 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 असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.